नमस्कार सर्वांना, सत्य मुंडे टेक या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। चला तर आज आपण पाहणार आहोत हिंगोली जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील गावांची नावे। पोखरा म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना दुसरा टप्पा 2.0। तर यामध्ये जे आहे शेतकऱ्यांना जे आहे 75% ते 100% सबसिडी दिल्या जाते। तर यामध्ये जे आहे हिंगोली या जिल्ह्यातील एकूण 5 तालुक्यांचा यामध्ये समावेश झालेला आहे। तर 5 तालुक्यामधील गावं आणि कोणते तालुके आहेत संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलेलं नसेल तर सबस्क्राइब करा। तर 5 तालुके जे आहेत ते 5 तालुक्याचे कोणते कोणते आहेत तर सर्वात पहिले जो तालुका घेतलेला आहे तो औंढा नागनाथ आहे। पुढील तालुका जो आहे 2 नंबरला तालुका घेतलेला आहे तो कळमनुरी आहे। 3 नंबरला तालुका आहे बसमत तालुका घेतलेला आहे। 4 नंबरला सेनगाव तालुका घेतलेला आहे आणि 5 नंबरला हिंगोली तालुका घेतलेला आहे। तर ह्या तालुका वाईज आपण गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत। तर चला आपण यादीकडे जाऊ। तर सर्वात पहिले जे आपण पाहणार आहोत जिल्हा हिंगोली, तालुका औंढा नागनाथ। औंढा नागनाथ तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी जी आहे ती सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे हिवरा जातू। पुढील गाव आहे गोनगल। पुढील गाव आहे वसई। पुढील गाव आहे गाधाळा। पुढील गाव आहे पांगरा तर्फ लाख। पुढील गाव आहे मेथा। पुढील गाव आहे जडगाव। पुढील गाव आहे बोरजा। पुढील गाव आहे पिंपळा। पुढील गाव आहे निशाणा। पुढील गाव आहे असोंदा। पुढील गाव आहे काकडबाधा। पुढील गाव आहे फुलधाबा। पुढील गाव आहे जलाळ धाबा। पुढील गाव आहे तमती तांडा। पुढील गाव आहे सावरखेड। पुढील गाव आहे सारंगवाडी। पुढील गाव आहे गावलेवाडी। पुढील गाव आहे शिरद शहापूर। पुढील गाव आहे मरडी। पुढील गाव आहे रामेश्वर। पुढील गाव आहे दौंडगाव। पुढील गाव आहे लांदाळा। तर आता जे आहे आपण औंढा नागनाथ या तालुक्यातील गावांची यादी पाहिलेली आहे। एवढे जी गाव आहेत पोखरा 2.0 म्हणजे नानाजी कृषी संजीवनी योजना दुसरा टप्पा 2.0 मध्ये एवढे जी गावं आलेले आहेत। तर पुढील पाहणार आहोत आपण जिल्हा हिंगोली, तालुका कळमनुरी। कळमनुरी या तालुक्यातील गावांची यादी। तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे चाफनाथ। पुढील गाव आहे कुंभारवाडी तर्फ चाफनाथ। पुढील गाव आहे वसपांगरा। पुढील गाव आहे सेलपुरा। पुढील गाव आहे जामरून। पुढील गाव आहे वारंगा तर्फ नांदापूर। पुढील गाव आहे रेणापूर। पुढील गाव आहे टाकळगव्हाण। पुढील गाव आहे सावंगी। पुढील गाव आहे सोडेगाव। पुढील गाव आहे सालेगाव। पुढील गाव आहे पारडी। पुढील गाव आहे बेलथर। पुढील गाव आहे चिचोंड्री। पुढील गाव आहे डिग्रस तर्फे कोंढूर। पुढील गाव आहे कोंढूर। पुढील गाव आहे कसबे धावंडा। पुढील गाव आहे पिंपरीखू। पुढील गाव आहे आडा। पुढील गाव आहे भुरक्याची वाडी। पुढील गाव आहे कांडली। पुढील गाव आहे ओमरदरावाडी। पुढील गाव आहे येडशी तांडा। पुढील गाव आहे येडशी। पुढील गाव आहे बौर। पुढील गाव आहे पावनमारी। पुढील गाव आहे माळधावंडा। पुढील गाव आहे बोथी। पुढील गाव आहे कोपरवाडी। तर आता जे आहे आपण कळमनुरी या तालुक्यातील पोखरा 2.0 म्हणजे नानाजी कृषी संजीवनी योजना दुसरा टप्पा आहे एवढे गाव त्यामध्ये आलेले आहेत। तर आता जी पाहणार आहोत आपण पुढील जिल्हा हिंगोली, तालुका बसमत। बसमत या तालुक्यातील पोखरा 2.0 मध्ये आलेल्या गावांची यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे रिधोरा। पुढील गाव आहे हिसेवदगाव। पुढील गाव आहे वाघी। पुढील गाव आहे शिंगी। पुढील गाव आहे लिंगी। पुढील गाव आहे हयातनगर। पुढील गाव आहे पळशी। पुढील गाव आहे जवळाबू। पुढील गाव आहे जवळाखू। पुढील गाव आहे डोनवाडा। पुढील गाव आहे सुकळी। पुढील गाव आहे कोठारवाडी। पुढील गाव आहे कोठारी। पुढील गाव आहे पारडीखू। पुढील गाव आहे कानोसा। पुढील गाव आहे कुरुंदा। पुढील गाव आहे कुरुंदवाडी। पुढील गाव आहे वारताल। पुढील गाव आहे वाई तर्फ धामणगाव। पुढील गाव आहे कोरटा। पुढील गाव आहे भेंडेगाव। पुढील गाव आहे महागाव। पुढील गाव आहे पिंपराळा। पुढील गाव आहे महदपूरवाडी। पुढील गाव आहे कवठा। पुढील गाव आहे बोराळा। पुढील गाव आहे दाभाडी। पुढील गाव आहे पारडीबू। पुढील गाव आहे डिग्रसखू। पुढील गाव आहे खजामापूर। पुढील गाव आहे किन्होळा। पुढील गाव आहे खुदनापूर। पुढील गाव आहे बोरगावबू।
तर आता जे आहे आपण बसमत या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी जी आहे ती पाहिलेली आहे। आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा हिंगोली तालुका सेनगाव सेनगाव तालुक्यातील जे आहे आपण पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे वेलतुरा, पुढील गाव आहे वढोणा, पुढील गाव आहे जयपूर, पुढील गाव आहे सावरखेडा, पुढील गाव आहे शिवनी खांब, पुढील गाव आहे कहाकरखू, पुढील गाव आहे पंकनेरगाव, पुढील गाव आहे आजेगाव, पुढील गाव आहे जावळाबू, पुढील गाव आहे चंगेफल, पुढील गाव आहे बेळखेडा, पुढील गाव आहे शिवनीखू, पुढील गाव आहे शिवनीबू, पुढील गाव आहे करेगाव, पुढील गाव आहे शिंदेफळ, पुढील गाव आहे दातडाखू, पुढील गाव आहे दातडाबू, पुढील गाव आहे सुलडालीखू, पुढील गाव आहे वटकळी, पुढील गाव आहे बाभुळगाव, पुढील गाव आहे कोंडवाडा, पुढील गाव आहे कवरदादी, पुढील गाव आहे कावथाबू, पुढील गाव आहे कोळसा, पुढील गाव आहे सुकलीखू, पुढील गाव आहे सुकलीबू, पुढील गाव आहे सिनागीनाग, पुढील गाव आहे सपाटगाव, पुढील गाव आहे बेलाला, पुढील गाव आहे वारुड चक्रपान, पुढील गाव आहे पारडी। तर आता जे आहे आपण सेनगाव या तालुक्यातील आपण पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहिलेली आहे। नानाजी कृषी संजीवनी योजना दुसऱ्या टप्प्यातील एवढ्या गावांचा जो आहे तो समावेश झालेला आहे। एवढ्या जे गाव आहेत यांना 75% ते 100% पर्यंत जे आहे ते अनुदान मिळणार आहे। आता पाहणार आहोत आपण जिल्हा हिंगोली तालुका हिंगोली हिंगोली तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे चोरजवळा, पुढील गाव आहे साटंबा, पुढील गाव आहे नवलगव्हाण, पुढील गाव आहे भांडेगाव, पुढील गाव आहे लासिना, पुढील गाव आहे हिवराबेल, पुढील गाव आहे कळमकोंडाबू, पुढील गाव आहे टाकळी तर्फे नांदापूर, पुढील गाव आहे माळधामणी, पुढील गाव आहे खेड, पुढील गाव आहे हिंगणी, पुढील गाव आहे जामठीखू, पुढील गाव आहे इंचा, पुढील गाव आहे बेलवाडी, पुढील गाव आहे वरुडगवळी, पुढील गाव आहे सवड, पुढील गाव आहे देऊळगाव रामा, पुढील गाव आहे धोतरवाडी, पुढील गाव आहे वंजारवाडी, पुढील गाव आहे उमरा, पुढील गाव आहे बोराळवाडी, पुढील गाव आहे पांगरी, पुढील गाव आहे बोराळा, पुढील गाव आहे नांदुरा, पुढील गाव आहे कडती, पुढील गाव आहे काळकोंडी, पुढील गाव आहे आमला, पुढील गाव आहे इरडोळी, पुढील गाव आहे घोटा, पुढील गाव आहे केसापूर, पुढील गाव आहे नरसी नामदेव, पुढील गाव आहे वैजापूर। तर आता जे आहे आपण हिंगोली या तालुक्यातील गावांची यादी पाहिलेली आहे। पोखरा 2.0 म्हणजेच नानाजी कृषी संजीवनी योजना दुसरा टप्पा, दुसऱ्या टप्प्यामध्ये एवढ्या गावांचा समावेश झालेला आहे। तर आपण हिंगोली जिल्ह्यातील जे 5 तालुके आहेत तर 5 तालुक्यामधील संपूर्ण गावं जी आहेत ती पाहिलेली आहेत। जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल। थँक्यू, धन्यवाद, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये।